नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे, पण दहावी बारावीच्या परीक्षा ऑफलाईनच होणार आहेत. या परीक्षांच्या वेळापत्रकात थोडासा बदल करायचा की नाही याबाबत येत्या 1 ते 2 दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाणार आहे. नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना मात्र दिलासा आहे. नववी अकरावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार नाही, त्यांना सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे. कोरोनाचे रुग्ण वाढत असल्यानं शिक्षण विभागानं हा एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं यापूर्वी 1 ते 8 वीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला होता आणि आता 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांनाही सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, 9वी 11वीच्या विद्यार्थ्यांना तर दिलासा आहे, मात्र 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी जी मागणी केली होती ऑनलाईन परीक्षेची ती मान्य झालेली नाहीये, ऑफलाईनच होणार आहेत परीक्षा. काय नेमके निर्णय आज शिक्षण विभागानं घेतले? मला प्रामुख्याने यापूर्वीच राज्य सरकारने 1 ते 8वीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र विषय होता तो 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांचा, ज्या परीक्षा शालेय आणि कॉलेज स्तरावर घेतल्या जातात, आणि दुसरा विषय होता तो 10वी आणि 12वीच्या बोर्डातर्फे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांचा. काल शिक्षण मंडळाची विशेष सविस्तर बैठक झाली आणि आज पुन्हा एकदा ही बैठक झाली. 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांसमोर दोन पर्याय शिक्षण विभागासमोर होते. एकतर त्यांना सरसकट पास करायचं किंवा त्यांच्या पूर्ण वर्षभराच्या कामगिरीचा आढावा घेऊन त्या आधारे त्यांना उत्तीर्ण करायचं. मात्र आज निर्णय झालाय 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात, तो म्हणजे त्यांना सरसकट पास करण्यासंदर्भातला. म्हणजे 1 ते 8वी प्रमाणेच 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आता सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे, दुसऱ्या पुढच्या वर्गात टाकलं जाणार आहे. विषय आता राहिलाय तो 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा. या परीक्षा ऑनलाईन घेण्याची मागणी होत होती, मात्र त्याचप्रमाणे ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर शिक्षण मंत्र्यांकडे मागणी येत होती की या परीक्षा ऑफलाईनच व्हाव्यात, कारण ऑनलाईन नेटवर्क ग्रामीण भागात मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यात अडचणी होतील. त्यामुळे शिक्षण विभागाने 10वी आणि 12वीच्या परीक्षा ऑफलाईन घेण्यासंदर्भातला निर्णय कायम ठेवलेला आहे. या परीक्षा ऑफलाईनच होतील, म्हणजे प्रत्यक्ष परीक्षा केंद्रावर जाऊन विद्यार्थ्यांना परीक्षा द्याव्या लागतील. मात्र आता वेळापत्रकाचा विषय आहे, कारण शनिवार रविवार कडक लॉकडाऊन आहे आणि 10वी आणि 12वीचे काही पेपर जे आहेत ते शनिवारी येत आहेत, त्यामुळे त्या पेपरचं काय करायचं हा प्रश्न शिक्षण मंडळासमोर आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाणार आहे. 12वीची परीक्षा 23 एप्रिल आणि 10वीची परीक्षा 29 तारखेला सुरू होते. सध्या तरी या वेळापत्रकात कुठलाही बदल सरकारने केला नाहीये. बदल झाला तर तो केवळ शनिवारच्या पेपर पुरता होऊ शकेल कदाचित, मात्र तोही मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर. त्यासाठी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड स्वतः येत्या 1-2 दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत आणि येत्या 1-2 दिवसातच 10वी आणि 12वीच्या परीक्षेचा वेळापत्रकासंदर्भातला निर्णय जो आहे त्याच्यात काही बदल करायचा असेल तर तो कसा असेल यासंदर्भातला निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. मात्र 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांचा आता संभ्रम दूर झालेला आहे, त्यांना सरसकट पास केलं जाणार आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा ऑफलाईनच होणार आहे, फक्त वेळापत्रकासंदर्भातला निर्णय प्रलंबित आहे. आई भवानीचा गजर म्हणजे झी 4.